सदस्य आणि बंधू घेतो डाक चौपाल सेवेच्या निमित्ताने नरेंद्र बाबू यांनी मला इथे आमंत्रित केलं त्यासाठी मी सर्वप्रथम त्यांचे आभार प्रदर्शित करते अत्यंत नेमका आणि सुंदर कार्यक्रम आहे यासाठी त्यांच्या टीमचं पण अभिनंदन करते म्हणजे पोस्टाच्या सेवेबद्दल जेव्हा मी येत होते तेव्हा मा माझ्या डोक्यात एवढंच येत होतं की अरे जेव्हा आपल्याला पोस्टमन घरामध्ये पत्र द्यायला यायचा तेव्हा ते दिवस म्हणजे इनफॅक्ट पहिलं इंटरव्ह्यूचं जे लेटर होतं ते ते सुद्धा पोस्टानेच आलं होतं अजूनही अजूनही शासनाच्या ज्या काही महत्त्वाचे संदेश आहेत ते अजूनही पोस्टानेच येतात आणि त्याच्यावरच भरोसा आहे आपल्या सगळ्यांचा परंतु कालाच्या काळाच्या जसा काळ बदलतो आहे तसंच पोस्टाचं स्वरूपसुद्धा बदलायला लागलेलं आहे हे आत्ता आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिसतं आहे मध्ये जेव्हा पहिल्यांदा बाबूसाहेबांची जेव्हा ओळख झाली होती तेव्हा आम्ही तेव्हा ते त्यांनी पोस्टातल्या वेगवेगळ्या योजनांच्याबद्दल आणि पोस्ट बँकिंगबद्दल सांगण्यासाठी ते आमच्या कार्यालयामध्ये आले होते आणि पोस्टाचं हे बदललं स्वरूप पाहून आम्हाला पण असं वाटलं की येस आपल्या पण अशा अनेक योजना आहेत ज्याच्यामध्ये आपण डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर म्हणजे आपण डायरेक्ट बेनिफिशरीच्या अकाउंटमध्ये काही निधी शासनाचा आपण देत असतो आणि त्यासाठी मग विश्वसनीय सेवा म्हणून पोस्ट बँकेकडे बघायला काहीच हरकत नाही असा विश्वास तेव्हा आम्हाला त्यांच्या चर्चेमधून मिळाला आणि मग त्याप्रमाणे आम्ही आमच्याकडे पण त्याचं नियोजन करायला लागलो आणि बाबूसाहेबांनी आम्हाला विनंती केल्यानुसार आपण सगळ्या तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांच्या बैठकांमध्ये सुद्धा आपण या पोस्ट बँकिंगची प्रसिद्धी करण्यासाठी आपण त्यांना सांगितलं त्याचबरोबर जेव्हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जेव्हा प्रसिद्ध झाली आणि त्यावेळेस असं दिसून आलं की आधार आणि बँकेचं लिंकिंग आहे त्याचं प्रमाण महिलांच्या खात्याचं खूपसं कमी होतं आणि त्यासाठी आपल्याला वेगवेगळे कॅम्प घ्यावे लागणार होते आता बऱ्याच महिलांची बँकांमधली खाती आहेत परंतु ती वापरात नसल्यामुळे असेल की त्यांचं आधार आणि बँकिंग बँकेचं जे लिंकिंग होतं त्याचं प्रमाण कमी होतं अशा वेळेस आम्ही ज्या महिलांना नव्याने खाती काढायची आहेत त्यांच्यासाठी आम्ही पुन्हा पोस्टाच्या बँकिंगचाच प्रसिद्धी केली आणि त्यासाठी आपण तालुक्याचे जे कोणी पोस्टाचे जे कोणी समन्वयक आहेत त्यांना तहसीलदारांबरोबर याचा समन्वय करण्यासाठी आपण सांगितलं तर मला असं वाटतं की कोणतीही गोष्ट असेल ती काळानुरूप बदलली तर त्याचं अस्तित्व राहतं आणि ते अस्तित्व ठेवण्याचा प्रयत्न डिजिटल इंडियाच्यामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं आणि म्हणून आपल्याला आज पोस्टाचा बदलता चेहरा दिसत आहे डिजिटल बँकिंगच्याद्वारे आपल्याकडे पोस्ट बँकिंग उपलब्ध झालेले आहेत आणि जे पोस्टमन आहेत त्यांच्या सेवा आता पोस्ट बँकिंगसाठी आपल्याला करताना दिसून येत आहेत तर या सगळ्या उपक्रमाबद्दल मी पोस्ट सेवेचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते आणि त्यांच्या या डाक चौपालच्या निमित्ताने जसं आमचं शासन आपल्या दारी जशी आम्ही सेवा देतो एका छत्राखाली आम्ही शासनाचे वेगवेगळे लाभ उपलब्ध करून देतो तसाच हा डाक चौपाल नावाचा यांचा उपक्रम आहे आपला उपक्रम आहे आणि तो या तालुक्यामध्ये आज त्यानिमित्ताने या तालुक्यामध्ये त्याचा शुभारंभ शुभारंभ आधी झाला आहे आज पैकी अच्छा हा त्यांचा उपक्रम आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी होणार आहे आणि त्यात आज आपल्या मोह तालुक्यामध्ये हा उपक्रम होत आहे त्यासाठी माझ्या शुभेच्छा देते आणि समन्वयानं म्हणजे कोणताही शासनाचा विभाग असू देत तो जेव्हा समन्वयाने काम करतो तेव्हा त्या ज्या लोकोपयोगी योजना आहेत त्यांची अंमलबजावणी खऱ्या अर्थाने उपयुक्ततेच्या दृष्टीने आणि यशस्वीतेकडे वाटचाल करते अशीच हमी मला वाटतं मी माझ्या विभागाच्या वतीने पोस्ट सेवेला देऊ इच्छिते आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार प्रदर्शित धन्यवाद आपल्या प्रेरणादायी शब्दांबद्दल आपले, आपले मनपूर्वक आभार आता माननीय श्री के नरेंद्र बाबू सर सोलापूर डाक विभागाचे वरिष्ठ अधीक्षक यांना या प्रसंगी आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी विनंती करतो क्टेड हॉनरेबल एम एल और मेंटर गाइड अपना मार्गदर्शन करने वाले मैडम मैडम सिमरन कौर हॉनरेबल डायरेक्टर पोस्ट सर्विसेस पुणे रीजन आरडीसी मैडम मनीषा कुमार मैडम गायकवाड सर एंड uh, तहसीलदार सचिन जी वी आर वेरी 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 प्राउड टू हैव यू ऑल यू यार टूडे स्पेशली स्पेशल थैंक्स टू एम एल ए सर बीच बीच में क्लैप मारना भाई प्लीज थोड़ा थो, बात करने वाले को मोटिवेशन आता सुनने वाले को मोटिवेशन रहता ओके okay. <laughs> सर आपका बहुत बहुत थैंक यू वेरी मच सर एंड वेरी वेरी हार्ट थैंक्स फ्रॉम बॉटम ऑफ आवर हार्ट ऑन बिहाफ ऑफ डिपार्टमेंट ऑफ पोस्ट एंड पोस्ट मास्टर जनरल पुणे रीजन एंड डायरेक्टर सर्विसेज़ डायरेक्टर पोस्टल सर्विसेज पुणे रीजन एस्पेश पोस्टल रीजन के तरफ से आपका वंस अगेन हार्टफेल थैंक्स फॉर डार्क चौपाल इज ए वेरी वेरी प्रेस्टिजियस प्रोग्राम बाई गोस्ट पांच हजार डार्क चौपाल सऊथ इन में करना है हंड्रेड डेज फाइव थाउजेंड डार्क चौपाल मोहल्स डार्क चौपाल इज वन ऑफ दट डॉक्स डॉक्टर डार्क चौपाल ऐसा ऐसा नहीं मोहल डाक चौपाल इज मेगा डाक चौपाल क्योंकि ना ऐसे बड़े लोग आके जिसम मै, डी पी एस मैडम आर डी सी मैडम एम एल ए साहब ఆ ఆకే డాక్ చౌపాలా నెక్స్ట్ లెవెల్ లేక సార్ ఇట్ ఇట్ బి ద వన్ఫ్ ది బెస్ట్ డాక్ చౌపల్ ఇన్ డాక్ చౌపాల హిస్ట్రీ ఇన్ ఇండియా మినిస్ట్రీ ఆఫ్ ఇస్ వీల్ రికగ్నైజ్ దిస్ ఆర్ ద బెస్ట్ జా డాక్ చౌపాలస్ట్ సె సార్ సోలాపూర్ పోస్టల్ డివిజన్ ఫిఫ్టీ ఫిఫ్టీ వన్ సబ్ పోస్ట్ ఆఫీసెస్ టూ హండ్రెడ్ ప్లస్ బ్రచ పోస్ అండ్ వేరీ సార్ ఆఫ్ ది వన్ ఆఫ్ ది సెంట్రల్ గవర్నమెంట్ ప్రెజెన్స్ ఇన్ కనర్ ఆఫ్ ది ఎవరి సోలాపూర్ డిస్ట్రిక్ట్ ఎస్ వేల ఎస్ పోల్ డివిజన్ అండ్ అమ్మ స్లోగన్ో వీ నో వీ నో ఎవరి ఇండియన్ ఇండియా పోస్ట్ కా స్లోగన్ वी नो एवरी इन बिकॉज हर आप किसी भी जगह जाओ पोस्ट ऑफिस रहता है एंड हमारा नया स्टोर रहने वी नो एवरी शोलापुरी मारो ना क्लैब जोर से मारो वी नो एवरी शोलापुरी सर नहीं नहीं क्लैब मारो और जोर से मारो तालिया हाँ पोस्टल डिपार्टमेंट इज इट्स इट्स नोन फॉर इट्स पब्लिक सर्विस सर इट हेज डॉट वन सिक्सटी इयर्स ద్వారా టూ హండ్రెడ్ అండ్ సర్వీసెస్ డిస్ట్రిక్ట్ హెడ్ క్వార్టర్స్ బట్ బేసిక్ థింగ్స్ దేవింగ్స్ బ్యాంక్ ఐ మీన్ బ్యాంకింగ్ సర్వీసెస్ అండ్ మేర్ సర్వీసెస్ ఇన్షూరెన్స్ సర్వీసెస్ అండ్ అప్న आधा सर्विसेज़, ऑल द सिटिजन सेंट्रिक सर्विसेज़ ऑफर्ड थ्रू अलमोस्ट ऑल द पोस्ट ऑफिसेज़ अक्रस दी कंट्री. एस्पेसिलिशल, आउट ऑफ़ 160,000 पोस्ट ऑफिसेज़ वीना है इंडिया, 90 परसेंट, 90 परसेंट आर इन रोरल इंडिया. ग्रामीण भारत में एक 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 लाख चालीस हजार पोस्ट ऑफिस है, आर्बल में 20 रियल डिपार्टमेंट विच इज सर्विंग द नेशन विच इज इन दू पब्लिक सर्विस डिपार्टमेंट ऑफ पोस्ट बिकॉज यू कैन सी सी डाकिया हम भी प्ले कर रहे थे डाकिया इमोशंस कैरी करते डाकिया आजकल ना पर्सनल कम्युनिकेशन में भी एज कम डाउन बट डाकिया ना आपका पैसा आपका जो आधार सर्विस यू वॉन्ट वी आर ऑफरिंग थ्रू पोस्ट ऑफिस न्यू वर्जन ऑफ पोस्ट ऑफिसेज न्यू स्लोगन ऑफ पोस्ट ऑफिस पोस्ट ऑफिस विंडो टू वर्ल्ड। आप पोस्ट ऑफिस में सारी दुनिया दे सकते हैं पोस्ट ऑफिस जाके मारते रहे परवा नहीं हाँ पोस्ट ऑफिस से सारी दुनिया देख सकते हैं आप सारी दुनिया को कुछ ना कुछ भेज सकते हैं आप भेज सकते हैं मेल भेज सकते हैं आधार भेज सकते हैं एवरीथिंग पोस्ट ऑफिस सो पोस्ट ऑफिस इज नाउ इट इज पर्सनली अटैच्ड टू द अटैच्ड टू पब्लिक इट इज पर्सनल अटैचमेंट बन गया पोस्ट ऑफिस का वी आर डॉक्टर का सर्विस लगाएंगेज और आप, और आप, कर लेना पोस्ट पेमेंट बैंक, बैंक है रिकरिंग डिपॉजिट है सुकन्या समृद्धि है सुकन्या समृद्धि इज वेरी वेरी गुड फॉर दर्ल्स चाइल्ड गर्ल्स चाइल्ड के लिए सुकन्या समृद्धि इज द बेस्ट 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 प्रोडक्ट बेस्ट अकाउंट आप मैं एग्जांपल बोलता हूँ ऑल द ऑल द पेरेंट्स आप आपका गर्ल गर्ल चाइल्ड जीरो ईयर से मंथली एक हजार पर मंथ वन थाउजेंड इन्वेस्टमेंट करें तो ट्वेंटी वन ईयर पंद्रह साल बनना है इक्कीस साल के बाद उसका मेच्योरिटी है यू विल गेट सिक्स एंड हाफ लैख साढ़े छह लाख आता आप कितना बनते आप तीन लाख बनते हैं खाली लेकिन आपका लड़की शादी के लिए पढ़ाई के लिए आपको साढ़े छह लाख आता इक्कीस साल के बाद और टेंथ उनका एजुकेशन के लिए उसमें से आधा ले सकते हैं एटीन ईयर्स के बाद देर आर सो मेनी बेनिफिट लाइफ इंश्योरेंस है पोस्टल लाइफ इंश्योरेंस है रूरल पोस्टल लाइफ इंश्योरेंस है जनरल इंश्योरेंस है एक्सीडेंटल पॉलिसी है

कुछ भी एक्सीडेंट हो हो कुछ भी हो आपको कुछ अन्य अनएक्सपेक्टेड हुआ दस लाख मिलता फैमिली को दस लाख मच यू पेड़ पांच सौ रुपए पांच सौ रुपए पे दस लाख मिलता नॉट ओनली डेथ परमानेंट आर्गर लॉस हो गया हाथ गया पाँव गया नहीं तो टेम्पररी आर्गर लॉस हुआ परमानेंट आर्गर लॉस दस लाख मिलता पांव गया हाथ गया कुछ गया तो एक्सीडेंटली दस लाख आता बोलते नहीं तोड़ना

लाइफ इंश्योरेंस नॉट एक्सीडेंटल लाइफ इंश्योरेंस आप उनको पन, दस लाख का पॉलिसी लो पंद्रह लाख का लगाओ पंद्रह लाख में आप कुछ कुछ हो गया दस लाख मिलता कुछ भी नहीं हुआ दस लाख प्लस बोनस मिलता लाख तक मिलता आपको पंद्रह फिफ्टीन इयर्स के बाद दिस इज वेरी वेरी इंपॉर्टेंट आप बीमा एक्सीडेंटल ले, ले अगर कुछ हुआ बीस लाख मिलता दस लाख दोनों का दस दस लाख कुछ नहीं हुआ ये ईयर के बाद रिन्यू करना एक्सीडेंटल रूरल पोस्टल लाइफ इंश्योरेंस पंद्रह साल के बाद दस लाख में दस लाख बोनस मिलता सो एवरी थिंग यहाँ क्या है ना ये डॉक डॉक्टॉप का उद्देश्य भी वही है कि हमारा प्रोडक्ट आपके तरह पहुंचना कैसा भी पहुंचना अभी मुख्यमंत्री लाखी वाहन योजना है साहब का बहुत बहुत आभार सर ने ये ये डिजाइन करने में सर को बहुत बढ़िया तालिया मांगना ये स्कीम डिजाइन करने में ये महिलाओं के लिए अपना महाराष्ट्र स्टेट के महिलाओं के लिए बहन के लिए ये डिजाइन जो डिजाइन हुआ साहब का उसमें उसमें बहुत बड़ा रोल है

अगर पोस्ट ऑफिस में अकाउंट खोले आईपीपीपी को लिंक करे आपका घर का आपका घर के पास हम पैसे ला के yeah. स्टेप, स्टेप, लेकिन उसमें पैसे आना ओके अकाउंट <laughs> के ही पैसे पूछे तो नहीं आता उसमें पैसे बेनिफिट आए जब डेफिनेटली हमारा डाकिया आपका घर को आके आपका पैसे देगा दिस काइंड ऑफ स्पेशली पोस्ट ऑफिस हम सोशली रिलेवेंट डिपार्टमेंट है सोशल रेस्पॉन्सिबिलिटी है हमारे पास सोशल रिलेवेंट रिलेवेंट डिपार्टमेंट है एंड बैंकेंट बैंक कमर्शियल नेशनलाइज बैंक है उनका डिफरेंट कॉन्सेप्ट है लेकिन पोस्ट ऑफिस का क्या है ना वी आर ट्रूली वी आर ट्रूली फॉर पब्लिक सर्विस ओनली हम पब्लिक की सेवा करने के लिए है हमें आप यूज कर लो बस पोस्ट ऑफिस को आप यूज कर लो हम क्या है ना हम वी आर रेडी टू सर्व यू बट आपने पोस्ट ऑफिस के पास जाना नहीं तो डाकिया तो आपके पास आए तो उनको क्या क्या रहे मेरा बेनिफिट क्या क्या है एंड आई रिक्वेस्ट ऑल अवर बी पी ईच घर का अपने पास डाटा रहेगा, डाटा नहीं है तो साहब को पूछो तहसीलदार साहब को पूछो अपना डाटा लेके

क्रिएट अवेयरनेस अमांग पीपल द रूरल पीपल टू टेक अवर टू यूज अवर सर्विसेज टू अपना जो जो सर्विसेज है यूज करने के लिए उनको इंकरेज करो एंड uh, आज आज, आज हम यह यहाँ आधार का काउंटर्स लगाए आधार अपडेट कर दो क्योंकि ना वाट एवर डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर आपका आना बोल दो आधार सर्विस इज वेरी इंपॉर्टेंट आधार अपडेट होना आधार लिंक होना ये ये बहुत जरूरी सर्विस है वो यूज कर, uh, कर लो एंड ऑल द अकाउंट्स मुख्यमंत्री लाडली बहन अकाउंट्स आज आप यहाँ ओपन कर लो अवर टीम इज देर आज नहीं तो कल भी कंटिन्यू करते अब एम एल साहब परमिशन के दिए तो कल भी कंटिन्यू करते सब सो कल भी कंटिन्यू करते आप जितना लोग हैं आपके यहाँ जो नया है उनको भी बताओ जाके यहाँ आके पोस्ट डाक चौपल है यहाँ अकाउंट ओपन कर लो फ्यूचर में नियर फ्यूचर में जो भी बेनिफिट आएगा पोस्ट ऑफिस में आएगा अपने घर को पैसे आएगा ओके एंड वी आर वी आर वेरी वी मीन टू एक्चुअली डाक सेवा जन सेवा बोलते वी मीन इट हम दिल से बोलते हैं कि हम जन सेवा के लिए एक बार जोर से डाक सेवा डाक सेवा, दाख सेवा।, दाख सेवा